Gracias.
Bhagwan
Amen.
Thank you.
यज्ञाचो चवथो दीस आनी फाटले 3 दिसां भितर कितें जालां आनी कसली कसली यज्ञ जाले ते आमी जाणून घेतलीच आनी आयच्या दिसाकूय कितें घडलां कितें घडटलें तें सुद्दां जाणून घेतली। पूण ताचे पयलीं फाटले जे 3 दीस जाले त्या 3 दिसां भितर तेंची जी यज्ञ आशिल्ली ती यज्ञ सेमूत जाले आनी आयच्यान गुरुजींची जी कामां आसा ती चड वाडटली। आनी तुमी म्हाज्या फाटल्यान जे मंडप पळयता जे सभागृह जो आसा थंयसर म्हटल्यार काल मेरेन जी अग्नी जी आमी पळयताली ती अग्नी म्हणजे ह्या यज्ञ पुरुषाचो मेन पाय। मागीर तेच्या फुडें जे गृह आसा म्हणजे जे मंडप आसा ते म्हटल्यार तेजे पोट आनी आमी फुडल्या 2 दिसां भितरूच ह्या यज्ञाचे संपूर्ण जे शरीर आसा ते आमकां दिसून येतले। म्हणजे तेजे फुडलो जो पार्ट आसा तो म्हटल्यार छाती आनी जे हे तुमकां फुडें दिसता ते म्हटल्यार यज्ञ पुरुषाची तकली अशें हांगासर मानले वयता। म्हणजे संपूर्ण जे मंडप आसा ते म्हटल्यार आख्खे एक त्या पुरुषाचे शरीर जावन आसा अशें आमकां पळोवंक मेळटा। आनी आयच्या दिसा भितून जो कितें कार्यक्रम आसा तो आमी चलात जाणून घेवया। गुरुजी पाठच्या 3 दिवसां मध्ये काय झालं आणि आजच्या दिवसाला काय कार्यक्रम असणार? या अग्निष्टोम सोमयागामध्ये गेले 3 दिवस हा अग्निष्टोम सोमयज्ञ सुरू आहे। या अग्निष्टोम सोमयज्ञामध्ये पहिल्या दिवशी अग्नीची स्थापना झाली, अग्निमंथन झालं, लाकडावर लाकडाचं घर्षण करून अग्नी निर्माण झाला, अग्निमंथन झालं, अग्नीची स्थापना केली, यज्ञाचा संकल्प झाला, ऋत्विजांचं वरण झालं। जे आलेले जे ऋत्विज आहेत त्यांना यज्ञासाठी वरण केलं गेलं, त्याला मधुपर्क असं म्हणलेलं आहे। मधुपर्क झाल्यानंतर यज्ञशाळेमध्ये ऋत्विजांसह यजमानांचा प्रवेश झाला। त्याच्यानंतर दीक्षणीय इष्टी आणि यजमान दीक्षा हा विधी पहिल्या दिवशी झाला। दुसऱ्या दिवशी ह्या सोमयज्ञामध्ये पहिल्यांदा प्रायणीय इष्टी झाली। प्रायणीय इष्टी झाल्यानंतर सोमराजा जो आहे या सोमराजाचं आगमन झालं। सोमक्रय नावाचा विधी झाला। सोमक्रय झाल्यानंतर सोमराजाचं आगमन झालं। राजाच्या आगमना प्रीत्यर्थ तिथे अतिथी इष्टी म्हणून छोटासा यज्ञ केला जातो, तो अतिथी इष्टी ते झाली। त्याच्यानंतर प्रवर्ग नावाचा विधी, उपसत इष्टी आणि सुब्रह्मण्य आवाहन हे कर्म दुसऱ्या दिवशी झाले। तिसऱ्या दिवशी या सोमयज्ञामध्ये प्रातःकाली प्रवर्ग्य, त्याच्यानंतर उपसत इष्टी आणि सुब्रह्मण्य आवाहन आणि महावेदीकरण म्हणजे पुढील जी वेदी आहे, पुढील काही जे मंडप आहेत त्याच्यामध्ये हविर्धान मंडप आहे, सदो मंडप आहे, अग्निद्र मंडप आणि उत्तरवेदी आणि महावेदी। ही महावेदी निर्माण करायचं जे कार्य आहे हे ह्या तिसऱ्या दिवशी काल झालेलं आहे। आज चौथ्या दिवशी सकाळी प्रातर्प्रवर्ग्य, त्याच्यानंतर उपसदिष्टी आणि सुब्रह्मण्य आवाहन आणि आता परत 2 प्रवर्ग्य, उपसदिष्टी आणि सुब्रह्मण्य आवाहन इथे होईल। ते झाल्यानंतर जी प्रवर्ग्य पात्र जे आहेत त्यांचं उद्वासन होईल। ती पात्र या उत्तरवेदी कुंडावर ठेवली जातील आणि मग अग्नीची स्थापना होईल आणि अग्नी आणि सोम ह्या ज्या या यज्ञाच्या मुख्य देवता आहेत यांचं आगमन पुढील 2 दिवसासाठी या पुढच्या मंडपामध्ये होईल। महावेदीमध्ये अग्नी आणि सोमदेवतेचं आगमन होईल। आतले जे मंडप आहेत, हविर्धान मंडप, सदो मंडप, अग्निद्र मंडप हे तयार करण्याचं किंवा ते अभिमंत्रणाचं काम इथे होईल। ते झाल्यानंतर
यज्ञाचो चवथो दीस आनी फाटले 3 दिसां भितर कितें जालां आनी कसली कसली यज्ञ जाले ते आमी जाणून घेतलीच आनी आयच्या दिसाकूय कितें घडलां कितें घडटलें तें सुद्दां जाणून घेतली। पूण ताचे पयलीं फाटले जे 3 दीस जाले त्या 3 दिसां भितर तेंची जी यज्ञ आशिल्ली ती यज्ञ सेमूच जाले आनी आयच्यान गुरुजींची जी कामां आसा ती चड वाडटली। आनी तुमी म्हाज्या फाटल्यान जे मंडप पळयता जे सभागृह जो आसा थंयसर म्हटल्यार काल मेरेन जी अग्नी जी आमी पळयताली ती अग्नी म्हणजे ह्या यज्ञ पुरुषाचो मेन पाय। मागीर तेच्या फुडें जे गृह आसा म्हणजे जे मंडप आसा ते म्हटल्यार तेजे पोट आनी आमी फुडल्या 2 दिसां भितरूच ह्या यज्ञाचे संपूर्ण जे शरीर आसा ते आमकां दिसून येतले। म्हणजे तेजे फुडलो जो पार्ट आसा तो म्हटल्यार छाती आनी जे हे तुमकां फुडें दिसता ते म्हटल्यार यज्ञ पुरुषाची तकली अशें हांगासर मानले वयता। म्हणजे संपूर्ण जे मंडप आसा ते म्हटल्यार आख्खे एक त्या पुरुषाचे शरीर जावन आसा अशें आमकां पळोवंक मेळटा। आनी आयच्या दिसा भितून जो कितें कार्यक्रम आसा तो आमी चलात जाणून घेवया। गुरुजी पाठच्या 3 दिवसांमध्ये काय झालं आणि आजच्या दिवसाला काय कार्यक्रम असणार? ह्या अग्निष्टोम सोमयागामध्ये गेले 3 दिवस हा अग्निष्टोम सोमयज्ञ सुरू आहे। या अग्निष्टोम सोमयज्ञामध्ये पहिल्या दिवशी अग्नीची स्थापना झाली, अग्निमंथन झालं, लाकडावर लाकडाचं घर्षण करून अग्नी निर्माण झाला, अग्निमंथन झालं, अग्नीची स्थापना केली, यज्ञाचा संकल्प झाला, ऋत्विजांचं वरण झालं। जे आलेले जे ऋत्विज आहेत त्यांना यज्ञासाठी वरण केलं गेलं, त्याला मधुपर्क असं म्हणलेलं आहे। मधुपर्क झाल्यानंतर यज्ञशाळेमध्ये ऋत्विजांसह यजमानांचा प्रवेश झाला। त्याच्यानंतर दीक्षणीय इष्टी आणि यजमान दीक्षा हा विधी पहिल्या दिवशी झाला। दुसऱ्या दिवशी ह्या सोमयज्ञामध्ये पहिल्यांदा प्रायणीय इष्टी झाली। प्रायणीय इष्टी झाल्यानंतर सोमराजा जो आहे या सोमराजाचं आगमन झालं। सोमक्रय नावाचा विधी झाला। सोमक्रय झाल्यानंतर सोमराजाचं आगमन झालं। राजाच्या आगमना प्रीत्यर्थ तिथे अतिथी इष्टी म्हणून छोटासा यज्ञ केला जातो, तो अतिथी इष्टी ते झाली। त्याच्यानंतर प्रवर्ग नावाचा विधी, उपसत इष्टी आणि सुब्रह्मण्य आवाहन हे कर्म दुसऱ्या दिवशी झाले। तिसऱ्या दिवशी या सोमयज्ञामध्ये प्रातःकाली प्रवर्ग्य, त्याच्यानंतर उपसदिष्टी आणि सुब्रह्मण्य आव्हान आणि महावेदीकरण म्हणजे पुढील जी वेदी आहे, पुढील काही जे मंडप आहेत त्याच्यामध्ये हविर्धान मंडप आहे, सदो मंडप आहे, अग्निद्र मंडप आणि उत्तरवेदी आणि महावेदी, ही महावेदी निर्माण करायचं जे कार्य आहे हे ह्या तिसऱ्या दिवशी काल झालेलं आहे। आज चौथ्या दिवशी सकाळी प्रातर्प्रवर्ग्य, त्याच्यानंतर उपसदिष्टी आणि सुब्रह्मण्य आव्हान आणि आता परत 2 प्रवर्ग्य, उपसदिष्टी आणि सुब्रह्मण्य आव्हान इथे होईल। ते झाल्यानंतर जी प्रवर्ग्य पात्र जे आहेत त्यांचं उद्वासन होईल। ती पात्र या उत्तरवेदी कुंडावर ठेवली जातील आणि मग अग्नीची स्थापना होईल आणि अग्नी आणि सोम ह्या ज्या या यज्ञाच्या मुख्य देवता आहेत यांचं आगमन पुढील 2 दिवसासाठी या पुढच्या मंडपामध्ये होईल। महावेदीमध्ये अग्नी आणि सोमदेवतेचं आगमन होईल। आतले जे मंडप आहेत, हविर्धान मंडप, सदो मंडप, अग्निद्र मंडप हे तयार करण्याचं किंवा ते अभिमंत्रणाचं काम इथे होईल। ते झाल्यानंतर शुभे शमोर्जं शमोर्जं शमोर्जं
4-5 किलो आता पुढे थोडा वेळ आहे. तिथे सगळं सासून कसं वाटली बटची 5 मिनिटं 5-10 मिनिटं. चला बंद करा दादा. इथे काम आहे. हे काम चालू करेल. नाही काम चालू जायचं. ठेवा तसंच ठेवा. हो हे तो रोज घेतलेलं ना तेच आहे. रोज घेतो तेच आहे. सेमच आहे. तिकडे झालं की मग रेस्ट असं माहीत नाही काय करू.
व्याहाय स्वाहा अपाराय स्वाहा चक्षुषे स्वाहा श्रोत्राय स्वाहा रथे स्वाहा पादे सरस्वती स्वाहा ऊष्टे स्वाहा ऊष्टे रथे स्वाहा ऊष्टे प्रवृत्ताय स्वाहा ऊष्टे नरंधराय स्वाहा ऊष्टे घृणये स्वाहा ऊष्टे नरुणाय स्वाहा ऊष्टे धागेताय स्वाहा भू स्वाहा भुव स्वाहा शुभ स्वाहा भूर्भुव शुभ स्वाहा अस्मिन्नुत्तरेन्द्रवर्गे ब्रह्म विष्णुभेदजो देवानां धूतय्यसे
Hare
आता चालू असलेल्या अग्निष्टोम महासोमयागामध्ये 6वं प्रवर्ग हे आता संपन्न झालेलं आहे. यज्ञामध्ये 6 प्रवर्गांच्या समाप्तीनंतर आता उपसद इष्टी आणि सुब्रह्मण्या भाग झाल्यानंतर यापुढे सम्मिलित करून आता पुढचा अग्नि प्रणयन, अग्नि सोम म्हणजे अग्नि आणि सोम ह्या दोघांचं प्रणयन, सोमवल्ली आणि अग्नि या दोघांचं प्रणयन, तसंच आतापर्यंत जो यज्ञाचा भाग चालू होता, यज्ञाचे विधी चालू होते, हे सगळे प्रागवंश मंडपामध्ये हा जो पहिला मंडप आपण जे बसलेलो आहोत त्यामध्ये चालू होते. आता ह्याच्यानंतरचे जे सर्व विधी आहेत, सदो मंडप, हविर्धान मंडप, उत्तर वेदी आणि महावेदी इथपर्यंत सर्व विधी विधान या पुढचे आता चालणार आहेत. तसंच अग्नि सोम प्रणयनासोबत हविर्धान प्रणयन म्हणजे जे आपल्याला समोर ठेवलेले शकट किंवा बैलगाडी आपल्याला दिसत आहे त्यांची तिथे मंत्रवत स्थापना, त्याच्यावर सोमवल्लीला ठेवून ह्या सर्व कार्याचा पुढचा भाग आता सुरुवात होईल. ह्या वेळेस अध्वर्यूजी यजमानजींच्या समस्त घरातल्या कुटुंबीय लोकांना घेऊन अग्निप्रणयन इत्यादी समंत्रवत करणार आहेत. अग्निहोत्र आणि श्रौताग्नी आणि स्मार्ताग्नी याच्यामध्ये थोडा फरक काय आहे? आपण नित्यकर्मामध्ये जेव्हा घरात पूजा असेल, कुठला यज्ञयाग असेल,
तर तेव्हा आपण नित्य म्हणत असतो श्रुती स्मृती आणि पुराण आपल्या नित्य संकल्पात आहे. श्रुती म्हणजे वेदप्रणीत जे काही यज्ञ आहेत, वेदांना श्रुती असं म्हणलेलं आहे. वेदप्रणीत यज्ञांमध्ये सोमयाग म्हणजे सप्त सोम संस्था याच्यामध्ये येत असतात. त्याचप्रमाणे याच्यातला सप्त सोम संस्थेमधला हा पहिला यज्ञ म्हणजे पहिली पायरी आहे 7 यज्ञांमध्ये. हा अग्निष्टोम हा महायाग आहे. याच्यानंतर अत्यग्निष्टोम, उच्च, षोडशी, वाजपेय, अतिरात्र आणि अप्तोर्या असे 7 प्रकारचे ह्याच्या पुढची एक एक पायरी ही सप्त सोम संस्थांमधली आहे. तसंच आपण नित्यकर्मामध्ये हे सर्व श्रौत यज्ञ होते. त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या इष्ट्या होतात, म्हणजे अनेक प्रकारचे छोटे मोठे यज्ञही असतात. तर ते हे यज्ञ करण्याकरता विशेष विवाहानंतर आपण गेले 2 दिवस अनेक विद्वान गुरुजींची मतं ऐकत आहोत, त्यांचे विचार ऐकत आहोत की यजमानाला विवाहानंतर जो विवाहाग्नी असतो तो त्याचे संरक्षण केल्यावर त्याला गृहस्थ असं म्हणतात. गृहाग्नी त्याचं नाव आहे. त्याच्यानंतर त्या गृहाग्नीची सेवा झाल्यानंतर त्याच अग्नीला पुढे नेऊन म्हणजे त्याच्या पुढची पायरी थोडक्यात नवीन भाषेत सांगायचं तर त्याला अपग्रेड करणं असं म्हणूया. तर त्याला श्रौताग्नी ह्या 3 अग्नींमध्ये त्याचं संरक्षण करणं, त्याचं व्रतस्थ होणं त्याला श्रौताग्नी किंवा त्रेताग्नी अशी संज्ञा आहे. हा अग्नी नित्यकर्माप्रमाणे जसे आपण घरच्या देवांची पूजा नित्य करतो, स्नान नित्य करतो, भोजन नित्य करतो, त्याचप्रमाणे ह्या अग्नींची सेवा सुद्धा आपल्याला नित्य नियमाने करायची असते. ह्या अग्नींच्या सेवेसोबत त्यांना हे सर्व यज्ञयागादी सुद्धा संपन्न करणं त्याच यजमानाला अधिकार आहे जो ह्या अग्नीची अखंड अविरत सेवा करत आहे. स्मार्ताग्नीमध्ये आपण जर पाहिलं किंवा आपण स्मार्त कर्मामध्ये स्मार्ताग्नीपेक्षा स्मार्त कर्म म्हणजे काय, गणेश याग, वास्तुशांत, लग्न मूल्य इत्यादी अनेक याग आपण आपल्या घरांमध्ये किंवा आपल्या देवस्थानांमध्ये करत असतो. त्याला कुठल्याही अग्नीची जो आपण लौकिक अग्नी असतो आपण मंथन करून काढतो किंवा कापूर पेटून तो अग्नीमध्ये आपण हवन करतो, त्याच्याकरता ते करण्याकरता सर्वांना अधिकार आहे. परंतु श्रौत यज्ञ किंवा स्मार्त यज्ञ करण्याकरता स्मार्त यज्ञ आहे ते करण्याकरता अग्नीची विशेष सेवा करणं खूप आवश्यक असतं. त्याच यजमानाला हे मोठे मोठे यज्ञ श्रौत यज्ञ करता येतात. ह्या यज्ञात कुठल्याही प्रकारच्या भगवंताकडे प्रार्थना हीच केलेली आहे की कुठल्याही प्रकारची वैश्विक आपदा जी आपल्यावर येतात म्हणजे भूकंप आहे, त्यानंतर अतिवृष्टी आहे, अनावृष्टी आहे, ह्या सर्व दूर होऊन पर्जन्य चक्र व्यवस्थित असावं. ऋतुचक्र म्हणजे 6 ऋतू आपल्याकडे सांगितलेले आहेत. त्या 6 ऋतूंचं संचलन संवहन हे व्यवस्थितरित्या जसं पूर्वीपासून चालत आहे, मधल्या काळात खूप बिघडलंय आता सध्या वातावरण आपल्याकडचं, ते पुन्हा उत्तमरित्या सुस्थितीत आणि पहिल्यासारखं यावं ह्याकरता ह्या अनेक यज्ञांची सोमयज्ञांची अनुष्ठानं जागोजागी होणं खूप गरजेचं आहे. त्याच पद्धतीने त्याच धर्तीवर सर्वांचं कल्याण होऊन औषधी, कालच आपण एका विद्वान गुरुजींच्या बोलण्यात ऐकलं की औषधी अन्न हे जर भरपूर प्रमाणात जर होईल आणि उत्तम त्याची वर्धन होईल आणि उत्तमरित्या ते मिळेल तर ह्या पृथ्वीवरील भूतलावरील सर्व जीवांचं कल्याण होणार आहे. जर औषधी आणि अन्न याची निर्मितीच झाली नाही तर याच्यामध्ये आपल्या सर्व लोकांना हानी आहे. म्हणून हे श्रौत यज्ञ होणं इतकं गरजेचं आहे की अन्न औषधी निर्मिती करता किंवा पर्जन्य व्यवस्थित होण्याकरता वातावरणात होणारे वारंवार जे बदल होत आहेत ते बदल न होण्याकरता ज्या वेळेस उन्हाळ्याच्या दिवशी उन्हाळ्यात होणं, पावसाळ्यात पावसाळ्यात होणं आणि हिवाळ्यामध्ये थंडी असणं म्हणजे हिवाळ्याचं जे कालमान आहे तेच राहणं हे सृष्टीला आता किंवा आता जगामध्ये याची आवश्यकता खूप आहे. म्हणून ह्या विश्वशांतीसाठी आरंभलेल्या या श्रौत यज्ञाकरता या सर्व आलेल्या ऋत्विजगणांनी आणि ऋत्विजगणांनी आवाहन केलेल्या सर्व इंद्र, अग्नी, विष्णू इत्यादी
सर्व देवतांनी आपल्या या सर्व मनुष्य मात्रांवर या जगावर अखंडित कृपा करावी आणि हे श्रौत कर्म करणारे ऋत्विज, श्रौताग्नी ठेवणारे किंवा त्याची सेवा करणारे अग्निहोत्री ब्राह्मण यांचं उत्तमरित्या संवहन होऊन अनेक लोकांना, ज्या लोकांना हे कर्म करण्याचा अधिकार आहे, ह्या सर्वांना ह्या अग्नीची सेवा करण्याची बुद्धी उत्पन्न होऊन विश्वशांती करता देवतांनी, सर्व देवांनी, अग्निनारायणांनी आपल्या समस्त मानवजातीवर कृपा करावी आणि हे यज्ञ वारंवार व्हावेत अशी प्रार्थना करूया। आणि प्रवर्गाची समाप्ती एका इष्टीनंतर होऊन पुढचं कर्म लवकर सुरुवात होईल। सर्वांनी असेच या वेदमंत्रांच्या श्रवणाच्या उद्देशाने आपले हितचिंतक साधून आपल्या पापक्षालन करून भगवंताची कृपाशीर्वाद प्राप्त करून घ्यावा ही सर्वांना विनंती। यज्ञनारायण भगवान की जय। What's your battery percentage? आईच यज्ञाचो चवथो दीस आणि फाटले 3 दिसां भितर कितें जालां आणि कसली कसली यज्ञ जाले ते आमी जाणून घेतलीच आणि आयच्या दिसाकूय कितें घडलां कितें घडटलें तें सुद्दां जाणून घेतली। पूण ताचे पयलीं फाटले जे 3 दीस जाले त्या 3 दिसां भितर तेंची जी यज्ञ आशिल्ली ती यज्ञ सेमूत जाले आणि आयच्यान गुरुजींची जी कामां आसा ती चड वाडटली। आणि तुम्ही माझ्या फाटल्यान जे मंडप पळयता, जे सभागृह जो आसा थंयसर म्हटल्यार काल मेरेन जी अग्नी जी आमी पळयताली ती अग्नी म्हणजे या यज्ञ पुरुषाचो मेन पाय। मागीर तेच्या फुडें जे गृह आसा म्हणजे जे मंडप आसा ते म्हटल्यार तेजे पोट आणि आमी फुडल्या 2 दिसां भितरूच या यज्ञाचे संपूर्ण जे शरीर आसा ते आमकां दिसून येतले। म्हणजे तेजे फुडलो जो पार्ट आसा तो म्हटल्यार छाती आणि जे हे तुमकां फुडें दिसता ते म्हटल्यार यज्ञ पुरुषाची तकली अशें हांगासर मानले वयता। म्हणजे संपूर्ण जे मंडप आसा ते म्हटल्यार आख्खे एक त्या पुरुषाचे शरीर जावन आसा अशें आमकां पळोवंक मेळटा। आणि आयच्या दिसा भितून जो कितें कार्यक्रम आसा तो आमी चलात जाणून घेवया। गुरुजी, पाठच्या 3 दिवसांमध्ये काय झालं आणि आजच्या दिवसाला काय कार्यक्रम असणार? या अग्निष्टोम सोमयागामध्ये गेले 3 दिवस हा अग्निष्टोम सोमयज्ञ सुरू आहे। या अग्निष्टोम सोमयज्ञामध्ये पहिल्या दिवशी अग्नीची स्थापना झाली, अग्निमंथन झालं
लाकडावर लाकडाचं घर्षण करून अग्नी निर्माण झाला, अग्निमंथन झालं, अग्नीची स्थापना केली, यज्ञाचा संकल्प झाला, ऋत्विजांचं वरण झालं. जे आलेले जे ऋत्विज आहेत त्यांना यज्ञासाठी वरण केलं गेलं. त्याला मधुपर्क असं म्हणलेलं आहे. मधुपर्क झाल्यानंतर यज्ञशाळेमध्ये ऋत्विजांसह यजमानांचा प्रवेश झाला. त्याच्यानंतर दीक्षणीय इष्टी आणि यजमान दीक्षा हा विधी पहिल्या दिवशी झाला. दुसऱ्या दिवशी ह्या सोमयज्ञामध्ये पहिल्यांदा प्रायणीय इष्टी झाली. प्रायणीय इष्टी झाल्यानंतर सोमराजा जो आहे या सोमराजाचं आगमन झालं. सोमक्रय नावाचा विधी झाला. सोमक्रय झाल्यानंतर सोमराजाचं आगमन झालं. राजाच्या प्रीत्यर्थ इथे अतिथेष्टी म्हणून छोटासा यज्ञ केला जातो. तो अतिथी इष्टी ते झाली. त्याच्यानंतर प्रवर्ग नावाचा विधी, उपसत इष्टी आणि सुब्रह्मण्य आवाहन हे कर्म दुसऱ्या दिवशी झाले. तिसऱ्या दिवशी या सोमयज्ञामध्ये प्रातःकाली प्रवर्ग्य, त्याच्यानंतर उपसदिष्टी आणि सुब्रह्मण्य आव्हान आणि महावेदीकरण म्हणजे पुढील जी वेदी आहे, पुढील काही जे मंडप आहेत त्याच्यामध्ये हविर्धान मंडप आहे, सदो मंडप आहे, अग्निद्र मंडप आणि उत्तरवेदी आणि महावेदी. ही महावेदी निर्माण करायचं जे कार्य आहे हे ह्या तिसऱ्या दिवशी काल झालेलं आहे. आज चौथ्या दिवशी सकाळी प्रातर्प्रवर्ग्य, त्याच्यानंतर उपसदिष्टी आणि सुब्रह्मण्य आव्हान आणि आता परत प्रवर्ग्य, उपसदिष्टी आणि सुब्रह्मण्य आव्हान इथे होईल. ते झाल्यानंतर जी प्रवर्ग्य पात्र जे आहेत त्यांचं उद्वासन होईल. ती पात्र या उत्तरवेदी कुंडावर ठेवली जातील आणि मग अग्नीची स्थापना होईल आणि अग्नी आणि सोम ह्या ज्या या यज्ञाच्या मुख्य देवता आहेत यांचं आगमन पुढील 2 दिवसासाठी या पुढच्या मंडपामध्ये होईल. महावेदीमध्ये अग्नी आणि सोमदेवतेचं आगमन होईल. आतले जे मंडप आहेत, हविर्धान मंडप, सदो मंडप, अग्निद्र मंडप हे तयार करण्याचं किंवा ते अभिमंत्रणाचं काम इथे होईल. ते झाल्यानंतर अंतरिक्षं विश्वरूप आविवेश ब्रह्मदन्तं ब्रह्मणा वत्सगन्धः ब्रह्मविश्वविदं जगत् ब्रह्म ब्राह्मण आत्मना अन्तर्विश्वविदं जगत्
ज्येष्ठम् तेन कोरति स्पर्धितम् ब्रह्मन् देवास्त्रियस्त्रिगुंशदा ब्रह्मण्येन्द्र प्रजापते ब्रह्मणः विश्वा भूतानि आविर्भान्तः समाहितः ततश्च आशाः प्रचरन् प्रज्ञयः तन्नो यज्ञन्नयतुः प्रजानः ब्रह्मन्नजरकुं सुवीरम् ब्रह्मसमिद्धमद्याहुतीनाम् प्रवर्त्येण प्रचरिष्टन्दहारं गृह्णन्ति द्वाराणि परिश्रयन्ति पत्न्याः पश्चाद्योगौ विदति पुरस्तारध्वर्यदक्षिणतो ब्रह्माय नमाः प्रस्तोदाता प्रतिप्रस्थादाग्नेऽध्वश्च अदन्तेव प्रस्पृश्य ध्वानवाक्येन शान्तिं कृत्वा थांबा एका जागेवर शिफ्ट करतो आधी थांबा काका हो काका हे जरा एक उचलायला भेटतंय का मला ते हां एकच मिनिट नमो भातेयाजोधिकाय जानुदिधातस्यै भाते नमो नमो भाते नमो भाजस्पतये नमर्घभ्यो मन्द्रगुभ्यो मन्द्रवदिभ्यो माभामृषयो मन्द्रकृतो मन्द्रपतयः पराधर्मामृडे मन्द्रकृतो मन्द्रपदे परारामृश्वदेवीं वाचमध्यासकं शिवामृष्टां दृष्टां देवेभ्यः शर्ममेभ्यो शर्मपृथिवे शर्मविद्यगः भूतं वरिष्ये भुवनं वरिष्ये तेजो वरिष्ये यतो वरिष्ये तपो वरिष्ये ब्रह्म वरिष्ये सत्यं वरिष्ये अहमिदमुपस्तरणमुपस्तरणं
अंतरिक्षं पादः साधु सुब्रह्मण्ये तस्यास्ते यौपादः साधु सुब्रह्मण्ये तस्यास्ते विदिशपादः परोरास्ते पंचमः पादः सा नहिषमूर्जन् दुक्ष्वा वीर्यमन्नार्जन्धेहि ब्रह्मवरजसन्नार्यं सुब्रह्मण्यो पंचमपादः साधैषमूर्जन् दृष्ट्वा वीर्यमन्नाद्यन्ते तेजरिन्द्रियम् ब्रह्म